तस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सहगण ललिता श्रीविशाखान्वितांश्च हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधाकान्त नमोऽस्तुते। तप्त काञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंदा। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे। श्री कृष्ण सगळ्यांक स्वागत आसा आयच्या भागवत पुराण कोंकणी सेशन आमचो गुरुवर्यांगेले पादारविंदान नमस्कार कोरून पूरा वरिष्ठ भक्ता तांगेले नमन कोरून पूरा भक्ता तांगेले प्रार्थना मागून घेवन तिन्ही सेशन जावन आशिल्ले कमिंग बॅक म्हळाले डिवाइन ग्रेस श्रीला प्रभुपादाल पुस्तक चर्च करू प्रयत्न करता आसाचे आमी फुडले मस्त म्हयने जावन मस्त ब्राह्मण बायले त्यांनी हे सेशन कळलं आसा तातूंत तुमकां एक मना करून घेवंक आसा म्हळ्यार कृष्ण भावनामृत म्हणलेले एकलो न्हय ब्राह्मण बायलेन कुटुंब समेत ಒಟ್ಟು जेवचे म्हणलेले अंतू आशिल्ले भितर व्हड उदाहरण भागवत पुराण कोंकणी डिवोटीसान भक्तांनी आमकां दाखोवन दिल्लेलो आसा। सुरवेचे सेशन तुकून एक सेशन एकल्यानपणी ना म्हणी तांगे कुडले पुस्तक पळयले बूक श्रीला प्रभुपादाक अर्पण करून ते पुस्तक सिलेक्ट केले आनी तांगेल कितले प्रयत्न आसा ते शिकून काणू कितलेय कष्ट आसो कितलेय बिसी आसोची कितलेय प्रचार करची तशें आसोची तांगेल प्रयत्नान कृष्ण भावनामृतांतू आशिल्ले कसं शिकल्याची कसं तांकां सांगून दिवचें जाता ते तांणी प्रयत्न केलेलो आसा। तशीच आमी सानू नमुन्यार प्रयत्न करता आसाची की कमिंग बॅक म्हणलेलें पुस्तक जालें तितले चुकी नातिले श्रीला प्रभुपादा तांणी कसं सांगूक प्रयत्न केलेले ते आमी सांगूक प्रयत्न करता आसाची। ह्या तिन्ही सेशनांतू श्रीला प्रभुपादान तिन्ही काणयेंतू आमी हळू वच्या ते वचे फुडें कमिंग बॅक म्हणलेलें पुस्तकांतू 5 अध्यायांतू एक पोयम बरयलेलो आसा श्रीला प्रभुपादा तांणी ते आमकां सांगूक प्रयत्न करूया। ताची पोयमा नांव मायास इल्यूशन ते बेंगोलीन बरयलेलें जाल्यार आमकां इंग्लिशान दिल्लेलो आसा।
Maya's illusion is like the foam which mixes again with the sea. No one is mother, father, or relative, like the sea foam. They remain a short while only. And as the sea foam merges into the sea, this precious body of 5 elements disappear. Who can say how many ephemeral forms the embodied soul has taken? कितले अर्थपूर्ण मेसेज इंटरनेशनल सोसायटी फॉर कृष्णा भावनामृत अंतशील फाउंडर आचार्य जावनाशील श्रीला प्रभुपाद दातांनी 8 4 5 6 7 8 वर्ष सांगतो लाईन सांगतो आमकां सांगून दिल्लेलं आसा की कितली जनन या जीवात्मान काण घेतला म्हणून एक नंतर एक कोण तेगेल आनु अम्मा कुटुंब म्हणटाचे ते ताजे जीवन कितली काळ आसता चित्रकेतुलन आमी आयकला फुडले सेशनांत सखीचरण ते अपडेट करता ताची समरी कसले म्हणलेला करतो प्रभु हरे कृष्णा तो पुढले क्लास अंतू आम्ही चित्रकेतुला चेल्लान ते तो सांगतास सोल इज इटर्नल इम्पेरिशेबल इन नेचर आणि रिइन्कार्नेशनाच्या विद्यान सांगून दिला आमगेल्या इच्छे आणि कार्यानिमित्त आम्ही विंगड स्पीशीज ऑफ लाईफ अंतू शरीर प्राप्त कोरनो जन्म मृत्यूचे चक्रांतू मस्त लाईफ टाइम भ्रमण करता सची जलारी गुरु साधू शास्त्राचे आश्रय घेऊन हृदयांतू कृष्ण भक्ती जागृत कोरनो भक्ती योग केल्लारी या लाईफ टाइम अंतूची आमगेल्या ओरिजिनल होम बॅक टू गॉड हेड गोलोक वृंदावन वचेत म्हणून आम्ही फुडले सेशनांत पळयला ताजे विशयी चर्च केलेलो आसा आता ही कहाणी फुडें शिला प्रभुपादांनी तांचे अध्यायांतो लॉजिक ऑफ रिइन्कार्नेशन सांगिल्लें आसा आनी सिक्रेट जर्नी विशय सांगिल्लें आसा आज आमी त्या दोन चर्चा करूं वता आसाची सोल सिक्रेट जर्नी आनी लॉजिक ऑफ रिइन्कार्नेशन आमकां मनांतू मस्त प्रश्न येवचो पुरो सुरवेरची प्रश्न कसो म्हणल्यार तुम्ही पळोवन आसका एक लायक हावस बापसाक तांकां तांणी शिकवण आसता नमाक लायक नमुन्याचे तांगेले सात्विक जावन अशी गुण आसता तशे मस्त नमुने क्वॉलिटीज असतात त्या आनमाक आणि तांकां एक टायमान तू दोग जण चरडो जेल म्हणले की आवळ जवळ सिनेमान पुरा पळोवन आसका तुम्ही मस्त पण तसं सिच्युएशन तांतू एक पूतो भारी बुद्धोंतू चंदू आणि तागेले लक्षण कसले पळयले ताका दिसता या कितली लायक चल्ला बाय यो म्हणून तेंच दोन्हीचो भारी कष्टार असो पुरो ताका कसले सांगिल या करना मस्त पण तांकां दिसू बरो इत्ते बातशी इत्ते मितीन तशी जाल्ले म्हणून तशी शिला प्रभुपादांनी हे पुस्तकां सांगिल्लें आसा एक पण जनन जल्ल दोन चरडू दोन जागेर जालेरी एकले मात्र कष्ट जाता तेंच टायमा जल्ल जावन आसता
अनेक लोक कष्ट जायना मु तक भारी नमुनेरी एकलो संदायर असता अनेक लोक भारी कष्टार असता तेगेला आनम तक सोण वचून असता तशी इत्मितीन ते म्हणले आमकां मस्त क्वेश्चन येवचे पडटा तंतु शिला प्रभुपादान सांगिल कसं म्हणले द प्रिंसिपल्स ऑफ रिइन्कार्नेशन हे पुस्तक आम्ही वाचताना आमकां कळतं की जीवात्मा कशी कष्ट भोगता आसा सुख भोगता आसा तेगेलो उद्देश कसो आसला हे प्रपंचांत येवचे ते मुख्य उद्देश सोडून तो बाकीच उद्देशांत वतस मु मस्त पंता ते इत्तिमितीन मायाल मितीन वे माया इत्तिमितीन तक सिरकचे पळयता आसा म्हळ्यार मस्त क्वेश्चन उत्तर आमकां एका जेवन मेळता आसा आयच्या काणयेंतू भारी चंद काणी आहे श्रीमद भागवतमांतून हे आयकतना आमकां दिसू पुरो मस्त नमुन्याचे उत्साह आश्चर्य आणि आमकां कसं दिसता कृष्णा वयर आशिल्लो मोग नारायणा वयर आशिल्लो मोग आमकां तातूंत कळटा रिइन्कार्नेशन जनन मृत्यू म्हळ्यार कसले म्हळ्यार भारी लागीं तुकून दिसता ह्या काणयेंतू सो त्या काणी सांगता तेन्ना आतां तुम्ही सगळ्यांनी विष्णुदूताले आणि यमदूताले विषय ऐकून असका जेव्हा वाजून असका विष्णुदूत पुण्य केलेल्या जनाक मरण टायमार येवन आध्यात्मिक लोका वर्तचे तशी यमदूत त्यांनी पाप केलेल्या जनाक यमराजाला आस्थानाक व्हरून थंय शिक्षा दिवन आपास या भौतिक जगताक येवन ते शरीर एक शरीर प्राप्त करची तशी रिइन्कार्नेशनांतून घालताची तशीच अजमिलाल्या आत्माचे एक नसीब कसली मुक्ती की जन्म मृत्यू चक्रांतू वच्ची की म्हणलेल्या म्हणून या दोन विषयाक यमदूताच आणि विष्णुदूताच काही वाद करता आसत ताका वच्चे फुडें हांव एक श्लोकाचे ट्रान्सलेशन सांगता त्या श्लोका खंयचे अध्यायाचे आणि खंयचे श्लोका म्हणल्यार तुम्ही चॅट बॉक्सांत घालता whatever state of being one remembers when he quits his body, that state he will attain without fail. Dev म्हणता whatever state of being one remembers when he quits his body, that state he will attain without fail. या कंचे अध्यायाचे कंचे नंबर श्लोका आणि कंचे श्लोक या आम्ही भरत महाराजाला काणी अजवेळारी पळयला आम्ही मरणा टायमारी कसं आलोचन करता की मन आत्माक थंय व्हरता आणि त्या अंतू आमकां नेक्स्ट प्रवेश जाताची म्हळ्यार एक अर्थ श्लोक तुम्ही घाल्यात तो तुम्ही चॅट बॉक्सर घालता असताना आम्ही अजमिलाल काणी ऐकता वचो आता कान्यकूप ज्या म्हळ्यार गावांत तू अजमिला म्हणून एक युवक ब्राह्मण असता तो वेश्यल प्रीतीन पळोवन आध्यात्मिक जीवन आणि लायक गुण सोडून तो चोरी जुगारू आणि भ्रष्टाचाराचे पाप करता तशीच 88 इयर्स जाता ताका त्या वेश्येला दखून ताका धा चल्ली जाताची कडे चल्ल्याक नारायणा म्हणून देवाल नाव अजमिलाक तो म्हळ्यार मस्त मोग मस्त प्रीती तागेलो खेळचे मस्त मोहस्त नारायण म्हळ्यार ताका मस्त मोग आता मरण येताना एक वॉर्निंग दिवन येता सांगून येता पाय येता मागीर येता म्हणून ना नवा तशीच अजमिलाला मरण लागी येताना भयंकर रूपाचे हातांत दोरी घेवन ताका यमराजाला आस्थानाक बलवंत जावन व्हरूंक आयलींच केली भयंकर रूपीचे दोन या जन
अजमेला तंक पुळोनु गोंदोल भैयान ಸ್ವಲ್ಪ ಮುಖಾರಿ ನಿದ್ದೋನ್ ತಗಲ್ ಸ್ವಲ್ಪ ತಕಡ್ ತಗಲ್ ಪೂತ್ ನಾರಾಯಣ ಹೇಳ್ತಾ असत ಸ್ವಲ್ಪ दूर तो मोगान भावपूर्वक जाऊन नारायण तगल चल्लाल नाव काढता नारायण नारायण म्हणता थोड्या उद्दा भोरनु या पापिष्ट अजमिला तक गोत न तिले गोत ना जलारी चल्लाल वैर मायस्त जाऊन चल्लाल नाव भावपूर्वक जाऊन काढता ज्याला तक गोत न तिले तो देवाल नाव आपयतासु यं यं वापि स्मरन् भावं यजन्त्यं ते कलेवरम् तं तमेवैति कौन्तेय सदा तं भावभाविता। अष्टाध्याय तो हरि बोल हरि बोल। आता कसं जत्मळा अजमिलाल काणिंतो या मर्तशिला अजमिलाना ತಂಗೆಲ ಯಜಮಾನಲ್ ನಾವು ಮಸ್ತ್ ಭಾವನ ಅಪ್ಪೈಲಲ್ಲ ಐಕೂನು ತನ್ನಿ ಲೆಕ್ಕ ಓ ಅಂಗೆಲ್ಲ ಯಜಮಾನಲ್ ನಾವು ಅಪ್ಪಿತಸ್ಮುಯೋ ಹುಣು ವಿಷ್ಣುದೂತ ತನ್ನಿ ತಯ್ಯತ್ತಾಚಿ ಹತ್ತಂತು ಬಾಣು ಬಿಲ್ಲು ಖಡ್ಗ ಶಂಖ ಗದಾ ಪದ್ಮ ಚಕ್ರ ದೋರ್ನು आणि दिव्य रूप विथ एफल्जंट असतात आणि तन्नी तय्यत्ताची तन्नी यमदूत तन्नी अजमिलाल या हृदयादकुनु आत्म काढचिपुणनु ओड स्वरारी रब्बई म्हणताची यमदूत तंग मस्त आश्चर्य जाता या गोंदोलन पडताची अरे अन्नी कोण आणि त्यांनी म्हणतात तुम्ही कोण यमराजाला आव्हान रब्बोच्या कसल या साहस करतेल तुम्ही कोण तुम्ही आमका कसलाक रब्बोच्या पळयतासाची आम्ही मृत्यू देवते यमराजाल सेवक म्हणताची त्यांना विष्णुदूत त्यांनी हसून सांगता की तुम्ही यमराजाल बदल जाऊन सेवक जलारी जन्म मृत्यू चक्राचा अर्थ सांग्या पळया या चक्रांतू कोण प्रवेश करता आणि कोण प्रवेश करूनच जमलाल सांग्याची त्यांनी यमदूत त्यांनी सांगताची प्रति एकल्याला कोरची कार्याक मस्त साक्षी असाची सूर्यो चंद्रो उज्ज आकाशु वाऱ्या देवता तन्नी तीसु संजय रात्री सक्कड दिक्कु बुद्ध न्याल आणि परमात्मा आम्ही लेखताची कोणीही पळयनाची कोण जलारी पळ शास्त्रांत कसं सांगला कितली साक्षी असाची आम्ही कोरची कार्य पळोवच्याक आणि या कसं जात गोतस्वा कोण धर्माच विरुद्ध कार्य केला की आणि आम्ही साक्षी दिता की आम्ही आणि त्यांनी साक्षी त्यांनी कन्फर्म करता की तांका जन्म मृत्यू चक्रांतू शिक्षा अनुभव करता जाता ಮೂಲತಃ ಜೀವರಾಶಿ ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕ ಜಗತ್ತಂತೂ ದೇವಾಲ ಸನಾತನ ಸೇವಕ ದೇ ಆರ್ ದ ಇಟರ್ನಲ್ ಸರ್ವೆಂಟ್ಸ್ ಆಫ್ ಲಾರ್ಡ್ ಕೆನ್ನ देवाल ಸೇವಿಸೋಣ स्वतंत्र जाऊन आनंद अनुभवसुका म्हणून इच्छी करता की त्यांना या भौतिक जगतांत प्रवेश करतात आणि भौतिक जगतांत आईले कूडले त्यांनी तीन गुणाच्या प्रभावांतू कंट्रोल नियंत्रण येताची आता हांव एक प्रश्न निमित्त तुमच्याकडे या तीन गुणाविषयी आम्ही भगवद्गीतांत ऐकल्यांची त्या कंच अध्याय आणि या तीन गुणाचे नाव कसं म्हणाला तुम्ही चॅट बॉक्स घालता भगवद्गीतेचे कंच अध्याय हरी बोल आम्हाला सीता माताजीन सांगला चॅप्टर 14 हरी बोल येस चॅप्टर 14 आणि त्या तीन गुण कंच सात्विक तामसिक राजसिक गुण हरी बोल आम्हाला सीता माते करेक्ट तशी जीवराशी या भौतिक जगता प्रवेश करत तरी या तीन गुणाच्या नियंत्रणात येताची आणि त्या तीन गुणाचोट आशिला विशेष संबंध प्रकार तांका भौतिक शरीर प्राप्त जाता सात्विक गुण आशिलांक देवता शरीर राजसिक गुण
मानव शरीरा जन्म घेताची आणि तामसिक गुणाचो नीच योनींतू प्रवेश जाता. हे सगळ शरीर आम्ही स्वप्नांतू अनुभव केलेलं म्हणकेची. आपले एक मनुष्य निद्दताना सगळं वास्तविक व्यक्तित्व विसरता आणि स्वप्नान पळयच्या पुरती तो एक राय जाल्ला म्हणून. निद्दोच पश ಕೂಡ तो कसं करतशिलो म्हणून ताका उडगास आसा. आणि उठ्ठान जरी तो कसं करू पुरो म्हणाले त्या इमॅजिन काय तो करना. तर 29th chapter 64 श्लोकाच परपट अंदाज आम्ही आमगेला in the dream आम्ही आमगेल निद्देंतू सोपान पळयतना मस्त पण दिसू पुरो आम्ही एद्दूळ पळयनी मू तसल सोपान हांव हुबतास मू ना म्हणजे हांव आजी फुडें कसलेय करना तरी एक वस्तू करनस मू. शिला प्रभुपादान उदाहरण दिलेलं कसं का म्हणल्यारी फुडली खंयचेय एक जन्मांतू तुम्ही देवत जेवनस का ना म्हणजे ऍस्ट्रोनॉट जेवनस का ताजी मितीन तुमकां ते सोपान उबील तशी दिसता असं म्हणाले एक उल्लेख दिता असं या पर्टिक्युलर चॅप्टरान. ड्रीम्स अँड पास्ट टाइम्स म्हणाल हेडिंग. तो आत्म तज्या भौतिक शरीर तांतू कसं सांगतास म्हणल्यार ते मन आमगेल मन कशी आस म्हणल्यार त्या मनांतू आजी फुडली जल्मांत तशी मस्त पुरा विषय स्टोर करून आसता जाल्यार ते तशें गुड घासेना की या जन्मान पुरा फुडली जन्म कसं केला म्हणे जाल्यार न्हीद पडतना त्या ड्रीमांत येता न्ही पण ते भायर येवचे पुरो म्हण सांगून शिला प्रभुपादान सांगिल्लें. ते उठोवन जेता आमकां कळना आज सांगिल्लें वेरी इमॅजिन करू उठांचे तर कसं करू पुरो म्हणाल तर विचार काय करना. तशीची आत्म ताजे भौतिक शरीरावतो आयडेंटिफाय करताना ताका तागेला आध्यात्मिक आयडेंटिटी विसरता आणि भौतिक जगतांत फुडल्या जन्माच्या विषयी ताका विसरता. अशीची जीवराशी एक भौतिक शरीरा दखून अनेकांतू ट्रान्समायग्रेट जाता असता. त्या मानव प्राणी आणि देवता जीवन असू पुरो. ताका देवता शरीर मेळताना तो कुशीत असता. मानव शरीर मेळताना तो केलोपंत कुशींतू आणि केलोपंत दुःखांत असता. प्राणी शरीर मेळताना केन्नाय तो भयांत असता. या सगळ परिस्थितीत तो जन्म मृत्यू जरा व्याधीच्या भयानक अनुभव करता. या दुःखाची स्थितीकाची संसार म्हणटाची म्हळ्यार ट्रान्समायग्रेशन ऑफ सोल थ्रू डिफरंट स्पीशीज ऑफ मटेरियल लाईफ म्हणून श्रीला प्रभुपादजीन हांगा उल्लेख केला. चॅप्टर 5 युअर थॉट्स क्रिएट युअर नेक्स्ट बॉडी म्हणाल सांगिल्लें आसा. आनी कसं सांगतास म्हळ्यार तुम्ही पळोवन आसता की आधुनीक जावन आशिल्लो टेलिव्हिजनाचे कसला वेव्स एक कडेन तुकून आनी एक कडेन ट्रान्समीट जाता आसा. तशीच आमगेल मरणा समयांतू आमकां कसं मनांत दिसता आसा नेक्स्ट जन्मांतू आमकां ते कसं उडगास येता आसा ते नेक्स्ट शरीराक तयार जावन तशी रेडी जावन आसता आणि त्या शरीर आमकां मेळटा. आमी फुडली काणयेंतू जडभरतालांत पळोवन आसा ताका मस्त आसक्ती आशिल्ल्या की ह्या मृगा वयरी मस्त आशी आनी ताका कसं करचें हें करचें म्हणून ते मरचे वेळार ते मृगा लय उडगास आशिल्ले जिंकेले ताजे मितीन ताका नेक्स्ट अंतू जिंकेल शरीर मेळ्ळेलें आसा. तांतूच अनेक कडेन उल्लेख कसो दिला म्हळ्यार सेक्स चेंज विदाउट सर्जरी म्हणून श्रीमद भागवतमाचे 3 स्कंदांतू 31st चॅप्टरांतू 41st श्लोकांतू की कोण मर्च वेळार बायले उडगास करता मस्त बायले येता ताका येवचे जन्मांतू स्त्री शरीर मेळू पुरो. तशीच बायल्याक मस्त बमनाला उडगास हे करून बसली म्हणून जाल्यार पुरुष शरीर मेळचें पुरो म्हणून तेंचे आमी कसले उडगास करका म्हणलें आमकां श्रीमद भागवतमांत मुखेन शिला प्रभुपादजी आमकां सांगून दिता आसा की हरे कृष्णा नांव म्हणलें. आतां चर्च जाता आसतना हांगा
हा यमदूतानी विष्णुदूत विष्णुदूतार मध्यन आणि उपास यमदूत त्यांनी कसं सांगता मला रे विष्णुदूत त्यांनी सांगतास त्यांनी त्यांनी एक रेशमे मला सिल्क वंश येतात या भौतिक शरीर घेऊन येतल्या आम्ही पळा त्या सिल्क वंशी त्या ताज्या सिल्क वम कसं करतात ताजे लाळेनं हुक्कून क्रिएट करता आणि ताजे भितर त्या ट्रॅप जातात तशीच जीवराशी तांगेला तागेल स्ವಂತ फ्रुटिव कार्याच्या नेटवर्क ಅಂತೂ ट्रॅप जाता आणि कैदकून भायर येवच्याक वाट पळयना तशी तो केन्नाय गोंदोला असता आणि निरंतर जावन मोरनु आणि जन्म घेता असता मानव जन्म मस्त अमूल्य कसला म्हणारी मानवाक मात्र या मानव जन्मात मात्र आध्यात्मिक ज्ञान हरतू जाता आध्यात्मिक ज्ञान ताका जन्म मृत्यू चक्र ಅದಕ್ಕೂ मुक्त करता जलारी या अजमिलानस पळा तागेल मानव जन्म वेस्ट केला ताण पूरा वैदिक शास्त्र शिकला तो लायक गुण आशिला त्या सांगताना मग पुढे कसं असतं शिलाप्रभुपादान संच अध्यायान सांगितलं असं एक व्यक्ती जान चूज करत की ताका कसल नमुन्याची जाई म्हणून आता एकलो चोर असतालो संच अध्यायान सांगता असा तो चोरो कसं करता म्हणून तो चोरो चोरपण चढ कोरनो ताका व्हरून जेला घालताची तशीच अनेक व्यक्ती कसं करता तो व्यक्ती लायक शिकून कोरनो तो जड्ज जावन असता आणि तागेले भौतिक तंतू भारी पॉझिटिव्ह जावन असता तशीच आत्म कसं करता म्हणल्यार ताका चूज कर जाता की खंयच्या नमुन्याचे कार्य कोरका म्हणाले ते भौतिक जगतात मिक्स जाताना सात्विक राजसिक तामसिक आता माताजीन सांगिल्वरी 14th अध्याय सांगिल्वरी खंयच्या सेरसीतना कसं चूज कोरका म्हणाले ते स्वातंत्र्य या जीवाक दिलेलं असं ते कशी यूज करता म्हणाले आम्ही अंत पळोवया आता यमदूतांनी मानव जन्म कशी वेस्ट केला म्हणाल्या विष्णुदूतांक सांगतासाची तागेल पुळ्ळे या सांगतासा पुळ्ळ म्हळ्यार ताणे या पापी जावची पशी पुढे पाप कार्य करची पशी पुढे कसं केलं इत्या ताणे ब्राह्मण जाऊन इतले पाप केला म्हणून ताका पूर्ण वैदिक शास्त्र शिकला तो लायक गुण आशिला मन इंद्रिय नियंत्रण आशिला सत्यवान आशिल तो वैदिक मंत्र गोत्त आशिला शुद्ध आशिलो गुरु आणि सोयऱ्याक आणि मलगड्यांक मस्त मर्याद दित आशिलो कोणाले वैरी ताका जळकपिशी नाशिला फॉल्स प्रेस्टीज नाशिल ताका आणि सकड जीवराशीक लायक कोरनु पळयत आशिलो जलारी एक वेळ तो अन्नाल्या आदेशा अनुसार फूल आणि फलवस्तू हाडूक रान्ना वता घरा मागशी येवचे वेळारी तो एक नीच जातीच मनुष्य वेश्य ओटू आसची पळयता तांणी 2 जण पिऊन आशिल्लींची आणि ते दृश्य पळोवन आणि ते वेश्य पळोवन तागेल हृदयांत आशिल्ले कामाचे इच्छे जागृत जाता तो शास्त्राच्या तो त्या समयार येऊन तो कसं करतो मला त्या शास्त्राच्या आदेश उडगस करू पळयता उडगस करू प्रयत्न करतो तो शास्त्रान तो आदेश कसं दिला म्हणून जलारी तागेल बुद्धी आणि ज्ञानानं काम नियंत्रण करू पळयता तागेल हृदयांतू आशिल्ल्या मन्मता प्रभावा निमित्त ताका मन नियंत्रण करू जायना ताजे नंतर तो केन्नाय वेश्येल उडगास काडटा आसता आणि ಸ್ವಲ್ಪ समयानाची तो तिका घराची कामाची जावन हाडता चर्चा 2.63 क्रोधात भवति सम्मोह सम्मोहात् स्मृति विभ्रमा प्रतिभ्रंशात बुद्धिनाशो बुद्धिनाशात प्रणिष्यति म्हणाले ते तसल सिच्युएशन पडलेलं असतं की तका ते कामा वैरेशिल यायले आणि तंतगल बुद्धिनाश जाल्ले आणि तो चक्रान सिरकून पडलो म्हणून सांगितलं असं
कसं करत मला सगळं आध्यात्मिक चटवट सगळं विसरतो आध्यात्मिक कार्य खुर्ची ತಂದಕ್ಕೂ दूर वता आणि आनु अम्मा बाईलेक बाहेर घालता ದುಡ್ಡು सगळं वेश्यल वैरी खर्च करता तिक्क आणि चेडूवांक पोसुचाक मस्त वाईट वृत्ती कोरनु ದುಡ್ಡು कमाई करता मरणा कशी पुढे पश्चाताप करणं तशी जाऊन आणि पाप केलेलं निमित्त आम्ही तर यमराजाला असताना वर्तासाची म्हणून यमदूतांनी सांगताची त्यांना या ऐकून विष्णुदूतांनी सांगता की तुम्ही जावक म्हणून एक मुग्ध मनुष्याक शिक्षी दिता असची म्हणून कळलं तर त्यांनी कसं सांगताची एक मुग्ध मनुष्याक शिक्षी दिता असं तुम्ही किती असतला त्यांनी सांगता पळयांगा ताण केल्लल पापाक पश्चाताप कोरून जाल्ला ओळोच्या गेल्यारी ताण केल्लल ह्या जन्म पाप मात्र नाही मिलियन गटले जन्म कशी पुढे कसं केला की त्या पापात पश्चाताप कोरून जाल्ला म्हणता सची विष्णुदूतांनी त्याला ताण कसं कोरून असता ताण कसं केलं म्हणारी ताणे देवाल नाम सहाय्यक मनान मरणा वेळारी कळला तशी जाऊन तो आता शुद्ध जल्लो आणि रिइन्कार्नेशनाच्या या जन्म मृत्यू चक्र दखून मुक्त जल्लो म्हणतात पाप व्यक्तीनं मला कसं नमन पाप तंत मेन्शन करता की गाई एक मान सुपुरो मनुष्य एक मर्डर कोर्ण सुपुरो रायाक मर्डर कोर्ण अन्नाक तशीची रंकड सुपुरोची जो चोर आणि पुरा नमनाच्या पापिष्ट मनुष्य आणि नाम जप केल्लारी देव तगेला कडे आकर्षित जाऊन देव म्हणते या मनुष्यान मिगेल नाव कळला आता मिगेल कर्तव्य ताका रक्षण दिवचे इतलं कृपाळूपणे देव आणि या डोंगी आणि लढाईच युगांतू कोणाक रिइन्कार्नेशन दखून मुक्ती जावक की त्यांनी हरे कृष्ण महामंत्र जप कोरका हरे कृष्ण महामंत्र is the great mantra of deliverance in this yuga. वही बेंगोली नसुता वही गाय गौरा मधुर स्वरे वही प्रभु त्या तंग सांगूया आमका या appropriate अंग सांगू का वही गाय गौरा मधुर स्वरे गाय गौरा मधुर स्वरे हरे कृष्णा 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 हरे राम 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 हरे गाय गौरा मधुर स्वरे हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे गाय गौरा मधुर स्वरे गृहे ताको वने ताको सदा हरि बोले ताको गृहे ताको वने ताको सदा हरि बोले ताको सुखे दुखे बोलो ताको वदने हरि नाम बोलो रे सुखे दुखे बोलो नको वदने हरि नाम करो रे
गाय गौरा मधुर स्वरे. लाइक जन संग बोलेंगे गहे ताको वाने ताको संन्यासी जाओ तो ग्रस्त जाओ कसं कोरकताने हरी हरी हरील नाव काढका नाही विसरून हरी नाव काढचे सगळे सुख जावो दुःख जावो कसले अंत अवस्थेन तसो आतांग मरण येतस कोणाक आमगेला जामिलाक जल्लेरी सगळे पुत्तल नाव नारायण जल्मिन तो कसं करता असं नारायणा नारायणा म्हणून सांगता असं सगळे नाव काढता असं येवचे वर्ष सांगतो भारी लायक एक पॉइंट सांगू असताना माया जाले बद्धा आजो मीचे काजालो माया जाले बद्धा आजो मीचे काजालो हे कौन चलता राधा माधव नाम बोलो हे कौन चलता राधा माधव नाम बोलो गाय गौरा मधुर स्वरे. ये माया हातांत आम्ही पडलेला असा प्रपंचांत येऊन आणि मस्त नमुने कष्ट भोगता असाची जाल्यारी आम्ही परिपूर्ण जावन हे भौतिक जीवन कृष्णाला आणि राधा माधव उडगासार कडका म्हणून सांगता असे जीवन होइलो शेषा ना बाजिले ऋषिकेशा जीवन ना बाजिले ऋषिकेशा भक्ति विनोदोपादिशा एक बार नाम से मतोरे गाय गौरा मधुर स्वरे. कितले लाईफ जावन गौरांग महाप्रभूला आदेश भक्ती विनोद ठाकूर हम सांगून दिता असच पळायची तुमगेले केदन जावक गेले तुमगेले मरण जावचे चान्सेस तेदना तुमको दिस पुरो की ऋषिकेश देवाक तुम्ही पायन पडणी सेव करणी तसं लेख अवस्था असूनच म्हणून गौरांग महाप्रभू सांगता असं कसं कोरका का एक पंत पुणी हरिनाम काढयाची म्हणता असं अंग त्याची फल आम्ही ऐकत असायची कोणाला मुखांतर अजामिलांतो श्रीमद भागवत मुखांतर गाय गौरा मधुर स्वरे. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे गाय गौरा हरे. या एक भजन भक्ती विनोद ठाकूर आले कंचे रस गौरांग महाप्रभूला आदेशात ಹೊಂದುन असं की या कलियुगांतू सगळ्यांक घर घर जीव जीव तंक वचून बागिल मारनु कशी पुणी कोरनु तंगल करना हरिनाम करायची म्हणून अरे जप जप केला री नमगे हृदयान कशी सकड अनर्थ असं नाश जाता नाश करता म्हणून सांगितलं असं तशी हांगा विष्णुदूता त्यांनी सांगता असच मुखारशन की कोण हरिनाम जप करता की तो अपार पापाच्या
प्रतिक्रिया दकुनु मुक्त जाता तन्नी त्या हरिनाम जोकिंगली कोरोची जो म्युजिकल एंटरटेनमेंट जावन कोरोची जो अशी निग्लेक्टफुली जावन कोरोची जलारी ताजी इफेक्ट ताजी परिणाम आसता म्हणून शास्त्रांत उल्लेख आसा सांकेत्यं पारिहास्यं वा स्तोभं हेलनमेव वा वैकुण्ठनामग्रहणम् अशेषागहरं विदुः श्रीमद्भागवतम 2 अध्याय 14 श्लोक नेक्स्ट तांगे सांगता की कृष्णाल नाम जप कोरनु मागीर एक्सिडेंट जोवो प्राणी मुखांतर आमकां मरण येवो जो रोग जोवो आयुधान आमी मेल्लारी वापस जन्म घेवच्या अंत दाखून आमी मुक्त जाता म्हळ्यार वापस आमकां जन्म घेवंक आमी घेनाची म्हणून शास्त्र सांगता आसा तशीच तांणी विष्णुदूता तांणी मुखार सांगता आसा जी आतां एक उज्जो सुक्किल्या तणाक कशी गोबर करतकी तशीच कृष्णाल नाव एकलाल सक्कड कार्मिक रिएक्शनाक नाश करता अज्ञानादतव आज्ञानात् उत्तम श्लोक नामय संकीर्तितं अगम पुंसो दहेदेदो यतानलः आता जे त्या भागवतम श्लोकाच्या भावार्थांत श्रील प्रभुपादजीन सांगिल्लें आसा की उदाहरण एक सुक्कील तणा गाद्याक आता प्राय जाल्लेले एक मनशाक कोणाक उज्जाची शक्ती ताजे या गोतस की जो एक चेल्डान कोणाक त्या उज्जाची शक्ती गोतना की ताण या गाद्याक उज्ज दिल्लारी त्या तण जोड गोब्बर जातनवा तशीच एकल्यांक हरे कृष्ण महामंत्राचे शक्ती गोत्तसो जो गोतनातील असो जलारी ताण हरे कृष्ण महामंत्र जप केलारी सक्कड पापाच्या प्रतिक्रिये दाखवून मुक्त जाता आता मेडिसिनाच्या प्रभाव एक मनशाक गोतसना त्या गोतनातिलेची ताण मेडिसिन घेवचे जो बलवंत करता एक रोग आसा म्हण सांगून मेडिसिन दिले म्हण जाल्यारी ताका ताजे ज्ञान नातिलेची ताजी इफेक्ट तागेल वयर आसता त्या मेडिसिना इफेक्ट तशीच एकल्याक देवाल नावाचे प्रभाव गोतसना जाल्यारी गोतनातिलेची ताणे देवाल जप ताणे केल्लारी ते ताका मुक्तीप्रदायक जाता आणि ताका जन्म मृत्यूच्या चक्रा दाखवून मुक्त करेता रिपीट करता फर्स्ट वर्स सांगतो कसं सांगता असं म्हणून चेतोदर्पणमार्जनं भवमवादावाग्नि निर्वापनम कसं करता असं उज्ज या भौतिक जीवाच्या फायर ऑफ कंडिशनल लाईफ भौतिक जीवनाचे आमकां आशिल्ले जीव तुकून आशिल्ले ते उज्ज नाश करता कशी करता नाश करता रिपीटेड बर्थ एंड डेथाचे आमगेले जन्म मृत्यू चक्र आशिल्ले कशी हे करता श्रेयकैरव चंद्रिका वितरणम विद्यावधू जीवनम आनंदामृतिवर्धनम प्रतिपदम पूर्णामृतास्वादनम सर्वात्मा स्नपनम परम विजयते श्री कृष्ण संकीर्तनम श्री कृष्ण संकीर्तनम कृष्णाल नाव कोण काढत की तक्क या दिव्य जावनशील ज्ञान तक्क मिळता तो या जनन मरण चक्रातून बाहेर येता म्हणता येंची अंग अजमला काणी ते सांगता विष्णुदूत सांगताचे की कसं मला मरण समयांतू अजमिलाना असा
सहायक जावन कोडान नारायण देवाल नाव काढलं तांचे निमित्त तागेल पापी जीवन खातीर वापस जन्म घेवच्याक दखून तो मुक्त जाल्लो तशें जावन तुम्ही ताका तुमगेल्या यजमानाला वरच्या गतीना म्हूण सांगताची तुमकां तो दिसू पुरो की इतली पुरा पाप केल्लो ताणें तेगेल्या पुताक नारायणा म्हूण आपयलेलो आसा म्हूण तेन्ना तुमकां भगवद्गीता श्लोक उडगास आसूं का 2 अध्यायांतू 40 श्लोक नेहाभिक्रमणास्तोस्ति प्रत्यवायो न विद्यते स्वल्पमप्यस्य धर्मस्य त्रायते महतो भयात् कसं अर्थ कोण थोडेची आध्यात्मिक जीवनाशील जीवनांतू कृष्णाला सेव केला की ताजे नंतर तो पक्कने थोडे चुकी कोरनस पुरो जाल्यार कितली लायक काम केल्लें ताणस ते तशी वर्थ तागेल क्रेडिटान आता आमगेले एक बँक बॅलन्स आसा आमी तांतून दुड्ड काडली म्हण जाल्यार खर्च जाता जाल्यार कृष्ण भावनामृतान कशी जाता कितली ताणी काढलात कृष्ण भावनाचा मुखार सिला थंय येवन स्टॉप जाता नेक्स्ट टाइम तर सूर जेवचे त्या पर्टिक्युलर पोझिशनात वचना आणि देव ते विसरूकय विसरना म्हळ्यार देव सांगतास की 7 अध्यायांतू 26 श्लोकान सांगतास वेदाहं समतीतानि वर्तमानानि चार्जुना भविष्यानि च भूतानि मां तु वेद न कश्चन म्हाका फुडली कसं म्हणून गोतस आत्ता कसं जात म्हणून गोतस आणि भावीन कसं जाता म्हणाले गोतस आणि पुरा जणाल विषय गोतस त्यांची कृष्ण आमकां दाखयतास की ह्या पर्टिक्युलर श्लोका मुखांतर तुम्ही कितली जन माझी फुडी काढलेले आसा आणि तू कसं लायक केला म्हणून म्हाका गोतस ह्या जन्मान कसं लायक केला म्हणून गोतस म्हणून आमकां दाखोवन दितास मागीर विष्णुदूत त्यांनी कसं करता म्हळ्यार अजमिलाक यमदूत आला त्या पाशाद करून सोडवायताची अजमिला भैया दखून मुक्त जाता विष्णुदूत तांकां प्रणाम करता आणि कसं की सांगू वत्ता म्हणचे भितरी विष्णुदूत तांणी थंय दखून अदृश्य जाताची अजमिला लेप्त की ह्या कसं हांव स्वप्न पळयल्या की बदाची भयंकर आशिल्ले मनुष्य त्यांनी दोरी घेवन म्हाका तांडू वयलींची खंय चमकली त्यांनी या दिव्य रूपाचे 4 पुरुष त्यांनी म्हाका रक्षण केलं खंय आसा त्यांनी तो मागीर ताका मस्त दुःख जाता की कसली हांव केला इंद्रिया दास जावन हांव कितले सकल पडलो साधू ब्राह्मणाल्या एक स्थान दखून हांव सकल आयलो वेश्यल गर्भा दखून चिल्डू जलींची म्हगेल पतिव्रता बायलेक हांव भायर गेल्ले प्राय जालेल्या हांव अम्माक दूर केले हांव तांकां पळयना ती निमित्त तांणी दुःख आनी कश्ट अनुभवसूंक जालें हांव कितले दुर्भाग्य मनुष्य जाल्यार म्हाका अनेक एक अवकाश मेळ्ळा आता हांव जन्म मृत्यू चक्रा दखून मुक्त जावका त्या प्रयत्नावत कोरका म्हूण सांगून तो तागेल्या वेश्ये ती बायलेक चेडूआंक पुरा त्याग करता आणि हरिद्वारा वता थंय विष्णू देवस्थानाच्या आश्रय घेवन भक्ती योग अभ्यास करता हरिद्वार आम्ही पॉइंट पळयलेलो कसला तागेले फुडली अवस्था सांगिल्लो आसा की अजामेलो ब्राह्मण कुलान जाल्लेलो आसा आनी तागेले आनंद लायक करून वाडयलेलो आसा आनी पुरा नमुन्याचे वैदिक जीवनाशील कार्य केलेलं आसा देवाल उडगास काढलेलो आसा जाल्यारी ते एक पॉझिटिव्ह जीवन आशिल्ले आमगेले भौतिक आमी आमगेल जन्मांत कसं म्हण पळोवका
आमकां एक अवसर मेळ्ळेलो आसा की एस्पेशली आमी कोंकणी जावन आशिल्ले आमकां भारी लायक एक बॅकग्राऊंड आतकून आयिल्ल्याचे आमी वैष्णव बॅकग्राऊंड आतकून आयिल्ल्याची की गौड सारस्वत ब्राह्मण जावन आशिल्ल्या सारस्वत ब्राह्मण जावन आशिल्ले आमकां एकलेका कृष्णाल बगेन तूं मस्त देवाले सेवे करूंक आनम्मा तन्नी आमगेले कुलगुरू तन्नी सकट आमकां सांगून आशीर्वाद सट दिल्लो आसा ते भारी एक पॉझिटिव्ह थिंग कितें म्हळ्यार आमी तावळे श्लोक सांगिल्लो आसा 2.40 ते अज्ञात जावन आमकां मेळ्ळेले ते सुकृती आमगेले फुडली जल्माचे कर्म जावन आसता ते आमकां मेळ्ळेले रिजन ते आमकां मस्त बेनिफीट मेळ्ळेले आसा ते आमी कशी आमगेल खातीर अनुकूल जावन प्रतिकूल जावन न्ही अनुकूल जावन आमी कशी मुखार सुका म्हणून की भक्ती मार्गांत आमी कशी वचचे म्हणून आमी तशीच देवत केल्ले मात पावना ते चरडूआकय सांगून दिव तशें कोरका इतली मितीन चरडूआ सांगून दिव तशें कोरका आमगेल आनंदान आमकां ते अनुग्रह दिल्लो आसा सांगून दिल्लो आसा तशीच आमी मुखार सून आमगेल चरडूआकय ते सांगून दिवचे तशें कोरका म्हळ्यार तांणी ते स्टार्ट करतना तांगेले मनांत गट्टी चल्लेरी मागीर फक्त जेवता जेवो म्हळ्यार महाराज लेक्चर आयकत आशिल्ल्या महाराज कसो सांगता म्हळ्यार हे भौतीक जगतांत तूं आत्ताचे एस्पेशली ह्या कलियुगांत आमी आतां आसची काळांत मस्त अजामिला टेंडन्सी आसता काही अजामिला टेंडन्सी म्हळ्यार कसं जाल्यार आमी लायक नमुन्यार होड जेवन आसता इतली लायक कुल आतून जन्म घेवन आसता जाल्यारी आमगेले संघ ओट्टू जेवचे संघ आमकां ते माया मितीन वायट करूं पुरो तेंचे आमी खंयपुणी हे कडेन वचून तो फोंडा पडची चान्स आसा त्या फोंडा पळणतील तशी वैरवचे कसं सहायक असता हरेर नामैव केवलम कलौ नास्तेव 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 गतिरन्यथा बाकी संगीत अजमेला कसं जाल्ल्या वय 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 म्हळ्यार तांणी लेखुपुराची यमदूतान आनी विष्णुदूतान लढाई जाल्ले यमदूताक वरू रेडी आसाची इतली पापी जावन आशिल्ले कशी यमदूतान हरे कृष्ण महामंत्र मेळ्ळेले कुर्ले वेली वेताका म्हणून लेखुपुराची ते बाकी सांगयाचे तांणी मात क्लियर जेवचे पळय की म्हाका एक अनेक अवकाश दिला म्हण सांगू न्हू तो हरिद्वाराच्या विष्णू देवस्थाना हरिद्वारा वता आणि थंय विष्णू देवस्थानाच्या एक आश्रय घेवन भक्ती योग अभ्यास करता हरिद्वाराच्या तागेल कोणेच टायमार लास्ट टायमान तो हरिद्वाराच्या गंगा तटारी तो तगेला अशाश्वत जललिया भौतिक शरीर सोडो सनातन इटर्नल आध्यात्मिक रूपारी ताण पुढे कंची त्या विष्णुदूता पळयलेली की पळा त्या यमदूता तांगेला वाद करच्या त्याच विष्णुदूता तांकां वापस पळयते आनी तांणी येवन त्या भांगरा विमानारी ताका त्या आध्यात्मिक रूपारी देवा लोकांक व्हरताची हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे जन्म आमकां मेळ्ळेले मनुष्याले जन्म मेळ्ळेले कितलेय कश्ट भोगू पुरोची फुडल्या जन्माच्या रिसनान की
कोडी कसा चुकी केला की त्या कर्मा मितीन त्याला कोण कृष्ण भावना अमृत अंत की त्यातन तगेला जनन मरण चक्रातकुनु प्री इन्कार्नेशन जनन मरण चक्रातकुनु आयर्यतो संगुन एंड केललस तस्मात् भारत सर्वात्मा भगवान् ईश्वरो हरिः श्रोतव्य कीर्तितव्यश्च स्मर्तव्यश्च चेतसा भयम् श्रील सुखदेव गोस्वामी ना श्रीमद् भागवतम दोन्ही स्कंदात एका अध्यायांत 50 श्लोकात सांगितलं की कोण ये जन्मांतु कृष्ण भावनामृत ईश्वराला हरीला श्रोत कीर्ति गुणगान करत की तो ये जनन मरण चक्रांतु तुकुनु बाहेरता रे कृष्ण कसले चुकी जल्ला मुंजलेरी आमका अंगा शमदेव का जलतितले प्रयत्न केला की कृष्ण श्रीला प्रभुपादाना कमिंग बैक मडल पुस्तकान कसं सांगला ते सांगून सांगचिकतिरी चर्चा करचिकतिरी त्यावेळी भारी लायक जावन आशिल्ल्या तिनी श्रीमद् भागवतमाच्या प्रसंगान लीलेन काणयेन मुखांतर या अध्यायाचे संक्षेप जावन सांगून दिवचे प्रयत्न केलेला आसा वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः अनंत कोटि वैष्णव वृंद की जय श्रीला प्रभुपाद की जय कसले प्रश्न मंजलेरी गोयत सांगूक प्रयत्न करताची आयची टॉपिक अंती कालची टॉपिक अंती परची टॉपिक अंतू फुल्ली क्लास टॉपिक कळला गोतना मंजलेरी आमगे लोटासजी हर ग्रेस मथुरा माताजी मागिरी हर ग्रेस आम्हाला सीता माताजी असाची हर ग्रेस रेवती प्रिया माताजी असं हर ग्रेस मधुपति गोपीनाथ प्रभू असं हर ग्रेस रेवती रसवती माधवी माताजी असं त्यांनी उत्तर दिवचे खंडित उत्तर देतात त्यांनी आम्ही प्रयत्न करू प्रयत्नाची की उत्तर द्यायचे एक क्वेश्चन एक्चुअली हेमा माताजी निमगेलेलो आशिल्ले डिफरेंस बिटवीन कंडिशन सोल आणि लिबरेटेड सोल ताजे उत्तर हांव श्रीमद् भागवतमांत कसं सांगला ताजे मुखार दिवचे प्रयत्न करता एक्चुअली सेशन जाल्ले जावको म्हण जना वेट करूयात प्रश्नोत्तर आयकूचे बाकी जना वचका म्हणजे वच्चे येता या क्वेश्चनात कसं निमगेलेलो म्हळ्यार who is a liberated soul? What is it mean by liberation? Liberated soul and conditioned soul are difference. Actually, Srimad Bhagavatam antu ikra adhyayantu sangilas. Avte screen arkalu padaita sa. Okay. Shri Bhagavan Vacha बद्धो मुक्त इति व्याख्या गुणानुमेन वस्तुतः गुणस्य माया मूलत्वात् न मे मोक्षो न बन्धनम् कृष्ण परमात्मा उद्धवा कसंगुंदितास की भौतिक जगत अंतु इन्फ्लुएंस ऑफ मटेरियल मोड्स ऑफ नेचर कृष्णाला कंट्रोल आशिल्ल्या भौतिक जगत अंतु जीवात्माक कशी बायफर्केट करता म्हळ्यार कंडिशन्ड आणि लिबरेटेड कोंकणीन कसं म्हणगोत ना म्हाका लिबरेटेड मोक्ष म्हणाल वर्ड यूज करताची कंडिशन बद्ध जीव आणि मोक्ष जीव म्हणाले मुक्तात्मा करेक्ट मुक्तात्मा थैंक यू माताजी मुक्तात्मा जलेरी
सांगता कृष्ण ते आत्म मुक्त जाऊन या की बद्ध जाऊन ना ते माया मितीन तांक दिस चेम माया मितीननी ते मोड्स ऑफ नेचर सात्विक सत्व 3 गुण within this chema ते या पर्टिक्युलर श्लोकान सांगता असा तंत मुखार तंत एक समरी दिल्लेला सुरवेरी तंत फर्स्ट एरिया अंतु पळयला कोळपो की क्वेश्चन्स रिगार्डिंग कंडीशन एंड लिबरेटेड सोल्स आणि तक उत्तर जावन कृष्ण सांगता असा spirit soul is the part and parcel of the supreme personality of Godhead on account of its infinitesimal nature. आम्ही फुल क्लास चर्च केलेला की अणु आणि विभू भारी भारी सान अंश असत जीवात्मा त्याका परमात्मा विभूल कंपेर करूक जायना आमकां जाल्यार कसं जात म्हणल्यार हे जीवात्मा केदना भौतिक जगतांत येत की तेदना या तीनी गुणा मितीन तगले स्वतंत्रता मितीन चेंज जाता असता त्यानंतर मायाल हातमुळा पडताना तगेले ते कृष्ण भावनामृत अशील रुची विंगड कंचे दृष्टीन तू माया डायवर्ट करूक पळयता ते सकट सोडून दैविक जावन अशील ज्ञान केदना त्या जीवात्माक येत की तेदना तगेले तो हे भौतिक जगतातून सकट सोडून कृष्ण भावना मृतांत येवन कृष्णाल बगेन म्हाका शिवत्ता म्हण सांगून सुरवेरचे पॅराग्राफांतू श्रीला प्रभुपादांनी कृष्णान कसं सांगितलं उद्धवाक सांगून दिलेलं त्याच्या विषयी सांगितलं चॅप्टर 11 कॅन्टो 11 चॅप्टर 11 कॅन्टो 11 त्याची टायटलाची सिम्पटम्स ऑफ कंडिशन्स अँड लिबरेटेड लिव्हिंग एंटिटीज म्हणाला टायटल कोणाक कसले ऍड करूका म्हणजे ऍड करूया तू माताजी निमगेलेल प्रश्नांत हेमा माताजी असं की माताजी ना आज सर माताजी मथुरा माताजी तुम कसले ऍड करू असतो आम्हाला सीता माताजी ना प्रभु विंगड कोणाक कसले प्रश्न असव हरे कृष्ण विंगड कसले प्रश्न ना म्हण जाल्यार आयच्या सेशनाक आमकां विराम दिवचे प्रयत्न करूया अनाउन्समेंट्स कसं म्हणल्यार नेक्स्ट सेशन फ्रायडे एकादशी संपूर्ण भगवद्गीता पारायण असता क्लास असना आणि एक सेशन असता आम्ही कमिंग बॅकाचे 3 सेशन केलेलं असता लास्ट सेशन नेक्स्ट मंडे कंप्लीट करताची प्रयत्न करताची आणि तू कमिंग बॅक बदलाक त्याची टायटल कसं म्हणल्यार डोंट कम बॅक म्हणलेलं टायटलान लास्ट चॅप्टर आम्ही शिला प्रभुपादान कसं सांगला मक्षी रिइन्कार्नेशन जायनतली तश कसं कोरका मक्षी एनतली तश कसं कोरका जीवात्माल स्वरूप कसं असं तंतु कसं रुची मेळ मक्षी कशी वच्चे म्हणाला शिला प्रभुपादान सांगितले सांगूक प्रयत्न करूया आता एक सेशन अंतू या पुस्तक आम्ही कंप्लीट करता असायची सॅटरडे शनिवार हिज ग्रेस गौर नटराज प्रभू तांगेल सेशन डिमेन्शन वृंदावन सेशन असा ते मिस करू नकाची ताजे टायमिंग 7:30 गंटेक इंडिया टाइम त्यानंतर 12 तारीखेक फेब्रुवारी 12 तारीखेक संपूर्ण भगवद्गीता प्योरली चरडू आले 150+ चिल्ड्रन
ऑलमोस्ट 1 महिने जाले त्यांनी प्रॅक्टिस करता असायची मस्त तांकां सेवादारी भक्त सेवा त्यांनी कसं करता असायची म्हणारी तांकां ट्रेनिंग कोरनू तांगेला तकून श्लोक ऐकून घेवन तांकां ते सांगून दिवन कोरनशील प्रयत्न करता सांगा मथुरा माताजी असं माया माताजी असं त्यांनी पुरा एफर्ट केलेला असा मंदाकिनी माताजी असं पुरा विद्या माताजी असं भारती माताजी असं त्यांनी पुरा कसं करला म्हणारी चरडू आका सांगून दिवन तांगेला तकून श्लोक ऐकूचे प्रयत्न करता असायची आणि तांकां करेक्ट कोरनू प्रिपेअर करता असायची की कृष्ण भावना भगवद्गीता पारायण करोची भारी लायक मलगडांक कोण पुरा आता पुरा तेदोलताय संपूर्ण भगवद्गीता पारायण करता आशिल्लें की तांकां त्या दिवस एक रिलॅक्सिंग डे तांकां रिलॅक्सिंग नाही तांकां श्रवणम डे कीर्तनम डे नाही तांकां श्रवणम डे तांकां कीर्तनम चेडू करता हरे कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्ण दंडवत प्रणाम धन्यवाद प्रणाम हरे कृष्णा हरे कृष्णा माताजी धन्यवाद हरे कृष्णा पंचाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्यश्च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो जय श्रीला प्रभुपाद की जय गौर प्रेमानंदे हरि हरि हरि